नमस्कार, मी सरोज. मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूप इझी, टेस्टी आणि रिच डिश म्हणून ओळखली जाणारी चिकन मोगलाई. ऑथेंटिक स्टाईल, ऑथेंटिक टेस्ट असणारी अशी ही कमी वेळात होणारी छान डिश जी भारतीय मसाल्यांच्या मिश्रणाने बनवली जाते. चला तर मग बघूयात. इथे मी 500 ग्रॅम चिकन घेतलेले आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट वापरून आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. मॅरिनेशनसाठी लागणारे साहित्य बघूयात. चला तर मग सगळ्यात आधी 2 टेबलस्पून आल्याची पेस्ट टाकूयात. हाफ टेबलस्पून हळद घेते. त्यानंतर घेतला आहे हाफ टेबलस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, मीठ घेणार आहे चवीनुसार, म्हणजे मी घेतला आहे हाफ टेबलस्पून. घट्ट दही घेतलं आहे ते 1 ते 2 टेबलस्पून. आता आपण सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लावून घेणार आहोत. मसाला चिकनला लागला पाहिजे म्हणून मी हाताने त्याला मिक्स करून घेणार आहे. मसाला व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. चिकन अर्धा तास तरी मॅरिनेशनला ठेवलं पाहिजे. जर तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. चिकन जितकं जास्त वेळ मॅरिनेट होऊ दिलं तितकी त्याची चव चांगली लागते. मसाला व्यवस्थित कोट करून झालेला आहे. चला तर मग हे चिकन आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. चिकन मोगलाई ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. 2 कांदे लांब कापलेले, बदाम, काजू भिजवून ठेवलेला, लसूण आणि अद्रकचे तुकडे, दही घेतली आहे, धने जिऱ्याची पावडर, लाल तिखट, लवंग आणि मिरे घेतलेले आहेत, कोथिंबीर, तेजपान घेतले 2, दालचिनी आणि मोठी वेलची आहे, गरम मसाला आणि मीठ. पॅन ठेवला आहे गॅसवर, गरम झाला आहे. त्यात आपण 2 टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. तेलही गरम झालेलं आहे. आता आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन होण्यासाठी साधारण 5 ते 7 मिनिट लागतात. कांदा अजिबात कच्चा राहायला नको पाहिजे. कंटिन्यू परतवत राहायचं आहे, म्हणजे तो करपणारही नाही. चला तर मग छान फ्राय झालेला दिसतोय. गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण बाहेर काढून घेऊ. आता याची मिक्सरमधून पेस्ट करून घेणार आहोत. सगळ्यात आधी फ्राय करून घेतलेला कांदा घेते. थोडा कांदा बाजूला काढून घेणार आहे, जो आपल्याला शेवटी ग्रेव्हीमध्ये टाकायचा आहे. साधारण 8 ते 10 बदाम घेतलेले आहेत. काजू 10 मिनिट मी भिजवून ठेवलेले होते. लसूण आणि अद्रकचे तुकडे, दही घेणार आहे साधारण 1 ते 1.5 चमचा. आता आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट तयार करताना पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाहीये. तुम्ही बघू शकता छान घट्ट पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, तो गरमही झालेला आहे. इथे मी साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल टाकते. तेल तापलेलं आहे. आधी टाकूयात लवंग मिरे. आता दालचिनी आणि मोठी वेलची टाकते. परतवून घेऊ. छान छान फ्राय झालेलं आहे. तेजपान टाकूयात. आता आपण मिक्सरमधून जी पेस्ट करून घेतली होती ती या तेलात परतवून घेऊ. 2 ते 3 मिनिट परतवत राहू, जेणेकरून ग्रेव्ही पॅनला चिटकणार नाही. सगळी पेस्ट छान मिक्स झालेली दिसते तेलात. मिक्सरच्या भांड्याला थोडी पेस्ट लागलेली होती, तर आपण थोडं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून ते पूर्ण पाणी आपण पॅनमध्ये टाकून घेणार आहोत. परत 2 ते 3 मिनिट परतवत राहणार आहे. मसाला छान शिजलेला दिसतोय. मसाला आणि ड्रायफ्रुट्सने तेल सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहोत. हळूहळू व्यवस्थित आता आपण हे कालवत राहणार आहोत. आपण जो मसाला शिजवला होता तो पूर्णपणे चिकनला लागला पाहिजे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. मीठ आपण मॅरिनेट करतानाही टाकलं होतं, त्यामुळे तसा अंदाज घेऊन चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आत्ताच ग्रेव्हीला तेल सुटताना दिसतंय. आता आपण पॅनवर झाकण ठेवणार आहोत. साधारण 5 मिनिट वाफेत मिडल फ्लेमवर होऊ देऊ. तोपर्यंत तुम्ही अजून आपले चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी बघायला मिळतील. झाकण उघडून पाहूयात. वाह, भारीच.
काय तेल सुटलंय ग्रेव्हीला. चिकन पूर्णपणे ग्रेव्हीत मिक्स झालेलं दिसतंय. थोडं कालवून घेऊ पुन्हा. ग्रेव्हीचा कलरही बदलताना दिसतोय, तुम्ही बघू शकता. आता आपण ग्रेव्हीत टाकणार आहोत लाल तिखट 1 टेबलस्पून, गरम मसाला घेतलाय 1 टेबलस्पून, हाफ टेबलस्पून धने जिरेची पावडर टाकणार आहोत. आता आपण सर्व मसाले व्यवस्थित कालवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. ग्रेव्ही छान परतवून झाल्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते. कालवून घेऊ. आता आपण साधारण 1 ते 1.5 ग्लासभर पाणी यात टाकणार आहोत. एक 5 मिनिट भाजी मिडल फ्लेमवर उकळू द्यायची आहे. आपण जे फ्राय केलेले कांदे काढून ठेवले होते ते यात टाकून घेणार आहोत. आता चला पॅनवर पुन्हा झाकण ठेवणार आहोत. शेवटची 10 मिनिट चिकन ग्रेव्ही वाफेत होऊ द्यायची आहे. आपण पॅन उघडून पाहूयात. आहा, जबरदस्त स्मेल येतोय. काय कलर आणि टेक्स्चर आलेला आहे ग्रेव्हीला. सगळे मसाले छान मिक्स झालेले दिसत आहेत. ड्रायफ्रुट्सच्या प्युरीमुळे एक वेगळाच रिचनेस आलेला दिसतो. छान तर्रीही आलेली आहे ग्रेव्हीला, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे आपण आज बनवलेली आहे ऑथेंटिक स्टाईलने ऑथेंटिक टेस्ट असणारी, कमी वेळात होणारी चिकन मोगलाई डिश. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील.